नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला सातारा स्पेशल झणझणीत मटन रस्सा बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा ही अर्धा किलोपेक्षा जास्त मटन आहे। आता ह्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे। तर बघा हळदी घरची हळद आहे, ह्याच्या पण मी रेसिपी टाकलेल्या आहेत आणि मीठ आणि ही मिक्स करून घ्यायचं चांगलं। सगळीकडे आपलं हळद मीठ लागलं पाहिजे। हळद आणि मीठ लावून घेतले बघा, सगळीकडून चांगलं लावून घ्यायचं। टोप गरम करत ठेवलाय, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं। तेल 1 ते 1.5 चमचा टाकायचं, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता। आणि चांगलं कडक गरम होऊन देऊया। तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा 2 कांदे बारीक एकदम कापून घेतलेले आहेत, मोठ्या आकाराचे कांदे आहेत। आता हे कांदा चांगला आपण भाजून घेऊया। कांदा बघा असा भाजून घ्यायचा। रेसिपी बघितली की लाईक करा आणि रेसिपी बघितल्यानंतर मला कमेंट करून सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली। आता ह्याच्यामध्ये आपण मटण टाकून घेऊया। ह्याला आपण हळद मीठ लावले, त्यामुळे मी कांद्यामध्ये हळद टाकलेलं नाहीये आणि मी मोठं मीठ वापरले, तुम्ही बारीक वापरलं तरी चालेल। आता ह्याच्यामध्ये आपल्याला 1 मिनिटभर ते 2 मिनिट चांगलं परतून घ्यायचं। गॅस आपला मीडियम आहे। 2 मिनिट बघा मीडियम गॅसवर एकसारखं बघा असं परतत आलेली आहे। तर आता ह्याला पाणी सुटतं, आपण ह्याच्यावर ताटली ठेवूया। ह्यात काय पाणी आपल्याला टाकायचं नाही आणि गॅस मीडियमच आहे, त्याच्यावर ताट ठेवूया आणि ताटावर आपण पाणी ओतूया। त्या मटणाला अंगचं पाणी सुटतं, त्यामुळे ह्याच्यावर पाणी ओतायचं आणि नंतर आपण तुम्हाला मी दाखवते पाणी किती सुटलंय ते। पाणी बघा गरम झालेलं आहे, तर आता मी ताट खाली घेते। बघा किती पाणी सुटलेलं आहे, एवढं पाणी सुटतं। तर ह्या पाण्यामध्ये जरा वेळ आपण हे असं शिजत ठेवलं होतं ना, त्यामुळे काय होते मटणाला बघा चव छान अशी येते। आता ह्यातलं आपल्याला गरम पाणी ओतायचे। आता तुम्हाला किती रस्सा पाहिजे त्याप्रमाणे ह्या ताटामध्ये पाणी ओतत राहायचं आणि हे मटण आपण अर्धा तास शिजवून घेणार आहे। तर तुमच्या मटणाप्रमाणे बघा किती हे शिजते, पण याला अर्धा तास लागेल शिजायला। त्याच्यावर मी पाणी ओतते आणि जसं पाणी गरम होईल ना तसं आपण हे पाणी मटणात टाकायचं, म्हणजे मटण चांगलं शिजेल। मटण शिजते तोपर्यंत आपण मसाला बारीक करून घेऊया। त्यासाठी बघा ही कोथिंबीर आणि सुक्कं खोबरं मी भाजून घेतलेलं, 1 तंबाट जाळी भाजून घेतलेले, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आहेत, 2 कांदे बघा मोठ्या आकाराचे असे भाजून घेतलेले आहेत, 1 इंच आलं आहे। आता हा मसाला आपण मिक्सरला बारीक करून घेऊया। मसाला बघा बारीक करून घेतला आहे मिक्सरला, अशा पद्धतीने बारीक केलाय बघा। ताटातलं पाणी बघा चांगलं गरम झालेलं आहे, आता आपण हे पण ओतून घेऊया। हा बघा ते एवढ्या पाण्यामध्ये आपण चांगलं मटण शिजवून देऊया। अर्धा तास होऊन गेलेत बघा। मी ह्याच्यावर टोपावर ताट ठेवून त्यात पाणी ठेवलं होतं मटण शिजायला। बघा एवढं पाणी आटलेलं आहे, आपण एवढं पाणी टाकलं होतं आणि मटण शिजले का बघूया। तर काय करायचं, गार पाण्याचा हात घ्यायचा, गरम पाण्यानं असं एकदम पकडू नका तुम्ही। बघा एकदम मस्त असं शिजलेलं आहे, तुटतंय लगेच। आता हे काढून घेऊया आपण। वाडग्यामध्ये बघा मी मटण काढून घेतलेलं आहे। मटण ज्यात आपण शिजवलं ना त्यातच आपण बनवायचे कालवण। त्याच्यामध्ये बघा तेल टाकून घ्यायचं, 1 चमचा तेल टाकलेलं आहे आणि चांगलं कडक गरम होऊन देऊया। तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये तेजपत्ता टाकायचा आणि ह्या लसणाच्या पाकळ्या बघा 3 लसणाच्या पाकळ्या मी कुटून घेतलेल्या आहे। ह्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, कालवणाला चव एकदम छान येते। आता हे थोडंसं परतून घेऊया आपण। लसणाचा बघा कलर चेंज झालेला आहे। आता ह्याच्यामध्ये आपण मांद टाकून घेऊया। आता हे शिजताना जर टाकलं ना तरी चालतं आणि असं टाकलं तरी चालतं। आता ह्याला आपण 1 मिनिटभर परतून घेऊया। बघा असं परतून घेतलेलं आहे, तर ते परतायला लागलं की नाही की बघा असं फुगतं छान, असं बारीक तुकडे करून टाकायचं। जर तुम्हाला असं नाही जर टाकायचं म्हटलं ना तर मटण शिजताना जरी टाकलं तरी चालतं, दोन्ही प्रकारे टाकलं तरी चालतं। आता जो मिक्सरला आपण मसाला करून घेतलेला आहे ना तो टाकून घेऊया। हा मसाला बघा मीडियम गॅसवर चांगला तेल सुटस्तोवर आपल्याला परतून घ्यायचा आहे। 2 मिनिटं बघा एकसारखं परतून घेतलेलं आहे। बघा किती छान असं परतलं गेलेलं आहे आणि आपलं जे मांद आहे ना ते पण ह्यात चांगलं परतलं जातं बघा। तर अशा पद्धतीने करायचं, म्हणजे चव 1 नंबर लागते। आता ह्याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले टाकून घेऊया। कोल्हापुरी मसाला आपला हा 2 चमचे, तुमच्या तिखटाप्रमाणे टाका, ह्याचे पण व्हिडिओ टाकलेले। गरम मसाला पावडर 1 चमचा, ह्याचे पण मी व्हिडिओ टाकलेले। आता हे मसाला टाकल्यानंतर आपण थोड्या वेळ ह्याला परतून घेऊया। मसाला टाकल्यानंतर बघा परतून घेतलेलं आहे, तर बघा किती मस्त असा झालेला आहे मसाला। आता ह्याच्यामध्ये जे आपण मटण शिजवलं होतं ना ते टाकायचं, गरम असतं बघा, नीट बघून टाका। आणि आपण शिजवताना मीठ टाकलं होतं, तुम्ही चव बघून मीठ टाका। हलवून घेऊया चांगलं आणि आता आपल्याला ह्यात काय टाकायची गरज नाही आहे, ह्याला चांगलं आपण उकळून देऊया। मटणाचं कालवण बघा आपलं चांगलं उकळलेलं आहे, बघा किती मस्त असं झालेलं आहे, तरी बघा किती छान अशी आलेली आहे। तर ही जर रेसिपी तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।